कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या। निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प। आपला सातबारा, आपलं घर, समर्थनगर। वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प। अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प। आपल्या सातबारावर नोंदवा तुमच्या हक्काचं घर, समर्थनगर। तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार। आजच आमच्या साईटला भेट द्या। संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67। केंद्र आणि राज्यातील सरकारच्या अपयशामुळे तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गाचं काम रखडलंय। याला सर्वस्वी जबाबदार सत्ताधारी आहेत। यांना जाग येण्यासाठी पदयात्रा महाविकास आघाडीच्या वतीनं करण्यात आली आहे। जिल्हावासियांनी या आंदोलनात सहभागी व्हावं असं आवाहन शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांनी केलंय। काय म्हणालेत पारकर पाहूयात। शिवसेनेच्या आणि महाविकास आघाडीच्या वतीनं 30 ऑक्टोबर सोमवार सकाळी 9 वाजता या पदयात्रेचा शुभारंभ, पाहणी दौऱ्याचा शुभारंभ गगनबावडा करूळ घाट पायथा ते लाधवडे तरळा अशा पद्धतीनं या पदयात्रेचा मार्ग असणार आहे। या पदयात्रेचा जो शुभारंभ आहे त्या राज्याचे शिवसेनेचे नेते, या मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार विनायक राऊत साहेब यांच्या हस्ते या पदयात्रेचा शुभारंभ होणार आहे। त्याचबरोबर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख सन्माननीय अरुणभाई दुधवडकर, या जिल्ह्याचे लोकप्रिय आमदार वैभवरावजी नाईक, आमचे सहकारी आणि जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष शिवसेनेचे नेते सतीजी सावंत, शिवसेनेचे युवा नेते अतुलजी रावराणे, त्याचप्रमाणे युवा सेनेचे सुशांत नाईक, महिला सेनेचे आपल्या नीलम सावंत पालव, या तालुक्याचे तालुका प्रमुख मंगेश लोके, नंदू उपजिल्हा प्रमुख नंदू शिंदे, युवा सेनेचे स्वप्नील धुरी, राईत पावसकर, सर्व महिला सेना, युवा सेना, महिला सेना, बेसिक शिवसेना हे सर्व पदाधिकारी, वैभववाडी तालुका असतील, देवगड तालुका असेल, कणकवली तालुका असेल आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यातले शिवसैनिक मोठ्या संख्येनं या सगळ्या पदयात्रेमध्ये सहभागी होणार आहेत। महाविकास आघाडीचे, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे सुद्धा पदाधिकारी नेते या निमित्ताने या सगळ्या पदयात्रेमध्ये सहभागी होणार आहेत। खरं तर हा म्हणजे फार गंभीर प्रश्न आहे। गेली 3 वर्ष या म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये आणि कोरोनाच्या नंतर गेली 3-4 वर्ष या रस्त्याची संपूर्ण दुरावस्था झालेली आहे। खरं तर आम्ही याबाबत एक मोठं रास्ता रोकोसारखं आंदोलन आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली, सतीश सावंत आमच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या ठिकाणी एक रास्ता रोको केलेला होता आणि नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना, प्रशासनाला, शासनाला, केंद्र सरकारला जाग आणण्याचा तो आमचा एक पहिला प्रयत्न होता। मोठ्या संख्येनं शिवसैनिक या संपूर्ण वैभववाडी तालुक्यातले सहभागी झालेले होते आणि त्यावेळी आम्हाला शब्द दिलेला होता की लवकरात लवकर आम्ही हे काम त्या ठिकाणी सुरू करतो। कारण आम्ही जेव्हा आंदोलन केलं तेव्हा पाऊस होता आणि पाऊस जरा थांबला की याच्यावर काम सुरू होईल असा शब्द नॅशनल हायवेच्या कार्यकारी अभियंता तिथले जाधव साहेब असतील, शिवनीवार असतील, या सगळ्या अधिकाऱ्यांनी दिलेला होता। पण कुठलंही काम पाऊस संपल्यानंतर त्या ठिकाणी झालं नाही। आमचं म्हणणं होतं की पहिले जे खड्डे आहेत ते खड्डे आपण भरा, ज्या ठिकाणी डांबरीकरण करता येणं शक्य आहे त्या ठिकाणी डांबरीकरण करा, जिथं मोठे खड्डे पडले तिथं प्लेविंग ब्लॉक सारखा ब्लॉक त्या ठिकाणी बसवून तो रस्ता सुस्थितीत आणा। कारण नाहक मनस्ताप जो आहे हा इथल्या अनेक जे पर्यटकांना होतो, चाकरमानांना होतो, इथल्या शेतकरी वर्गाला होतो, इथल्या ऊस उत्पादकांना होतो, इथल्या व्यापारी वर्गाला होतो, लक्झरी व्यवसाय आहे, इथला रिक्षा व्यवसाय आहे, अनेक व्यवसायाशी संबंधित असलेला एक महत्त्वाचा मार्ग जो कोल्हापूर, गगनबावडा, सिंधुदुर्गाला जोडणार आहे, पश्चिम महाराष्ट्राला जोडणार एक महत्त्वाचा घाट मार्ग, ह्या मार्गाची ही जी दुरावस्था आहे आणि म्हणून जनतेमध्ये याबाबत फार मोठा संताप आहे आणि म्हणूनच त्या ठिकाणी आज आम्हाला त्या ठिकाणी कुठलाही पर्याय नाही।
जर वर्षापूर्वी याची निविदा प्रक्रिया झाली, 110 कोटीचं काम त्या ठिकाणी मंजूर झालं, तर मागचं वर्ष आपण त्या ठिकाणी का फुकट त्या ठिकाणी घालवलं, का मागच्या वर्षी हे काम सुरू केलं नाही. आणि म्हणून आमची भूमिका ही आहे की लवकरात लवकर हे काम सुरू व्हावं, कारण संपूर्ण रस्ता हा कॉन्क्रिटीकरण होणार आहे. जवळजवळ माझ्या या जिल्ह्यामध्ये 14 ते 14.5 किलोमीटरचं काम आहे आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 6 किलोमीटरचं काम आहे. एकूण जवळजवळ 20 ते 21 किलोमीटरचा हा रस्ता 2 लेनचा अशा पद्धतीचा कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून लवकरात लवकर तो मागच्या वर्षी झाला असता तर आज ही वेळ इथल्या ज्या रस्त्याला जे लोक जात आहेत त्यांच्यावर ही वेळ आली नसती. पण ह्या ठिकाणी राज्य शासनाला जाग आणण्याकरता इथले जे जबाबदार लोकप्रतिनिधी आहेत हे कसे त्या ठिकाणी निष्क्रिय आहेत आणि जनतेला कसं त्या ठिकाणी गृहीत धरत आहेत. आणि म्हणून हा एक आवाज उठवण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आणि आपल्याला माहिती आहे शिवसेनेनं भूमिका स्वीकारल्यानंतर आंदोलनाची ज्या पद्धतीनं या कामाला त्या ठिकाणी सुरुवात झालेली आपल्याला दिसते. पण हीच जर सुरुवात मागच्या वर्षी झाली असती तर हा जो काही नाहक मनस्ताप जो सगळ्या या रस्त्यावरनं चालणाऱ्या माणसांना प्रवाशांना झाला होता तो झाला नसता. पण आज आमची जबाबदारी आहे की या सगळ्या प्रश्नाला न्याय देणं आणि म्हणून ही पदयात्रा आहे. आणि म्हणून मी सगळ्या जिल्हावासियांना, ऊस उत्पादक शेतकऱ्यांना, व्यापारी वर्गांना, रिक्षा व्यावसायिकांना, जे जे या रस्त्याशी संबंधित आहे त्या सगळ्यांना त्या ठिकाणी आवाहन करतो की आपण या पदयात्रेमध्ये त्या ठिकाणी सहभागी व्हा आणि खऱ्या अर्थानं म्हणजे जिल्ह्याचा विकास लोकांना अपेक्षित आहे. कारण सगळ्या ठिकाणी कर आपण भरतोय, सगळे कर भरतो, टॅक्सेशन भरतो, पण तशा प्रकारच्या सुविधा मात्र जनतेला त्या ठिकाणी मिळत नाही. एकीकडे निविदा मंजूर आहे, पैसे त्या ठिकाणी निधी आहे, पण असं असताना सुद्धा गेली वर्षभर या ठिकाणी हे काम त्या ठिकाणी सुरू होत नाही. म्हणून याच्या विरोधामध्ये एक आवाज उठवण्याचं काम या पदयात्रेच्या माध्यमातून आम्ही करतोय. खरं तर आमचं प्रशासनाला त्या ठिकाणी या सगळ्या संदर्भामध्ये प्रशासनाला सुद्धा आम्ही त्या ठिकाणी बोलवणार आहोत की आपण त्या ठिकाणी या सगळ्या रस्त्याची त्या ठिकाणी पाहणी करा, काय नेमक्या अडचणी आहेत, कशा पद्धतीनं त्या ठिकाणी लोकांना त्रास सहन करावा लागतोय आणि या दुरावस्थेला जबाबदार कोण ही सुद्धा आमची त्या ठिकाणी मागणी त्या ठिकाणी आहे. आणि त्याचबरोबर एक महत्वाचा प्रश्न आहे, या रस्त्याला लागणारं जे भूसंपादन आहे हे भूसंपादन जवळजवळ 96% आहे, पण उर्वरित जे भूसंपादन आहे ते झालेलं नाही. आणि म्हणून शेतकऱ्यांचा तो पण प्रश्न आहे की आमचं नेमकं त्या ठिकाणी किती जागा त्या ठिकाणी जाणार आहे, त्याचा काय आपल्याला मोबदला मिळणार आहे आणि तो कधी मिळणार आहे, याच्या संदर्भात सुद्धा जमीन ज्यांची जाते त्या शेतकऱ्यांच्या संतप्त भावना आहे. आणि म्हणून या सगळ्या संतप्त भावनांचा उद्रेक म्हणजे ही पदयात्रा त्या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी आमचं शिवसेनेचं अल्टिमेटम आहे की आपण तातडीनं हे काम त्या ठिकाणी सुरू करावं, अन्यथा शिवसेना ही त्या ठिकाणी अधिक आक्रमक होईल. जे आज आम्ही पदयात्रा ही लोकशाहीच्या मार्गाने त्या ठिकाणी करतोय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.